चला आता जायचं सरळ का इकडून का तिकडून? तिकडनं जाऊया. चला चला. वर्धा जाऊया. आम्ही कुठे बरोबर बरोबर नदीच्या मधोमध उभे आम्ही. हे बघ कैऱ्या पडले. पायरी आहे हे लई लाच. आज आजी आम्हाला गाव फिरवते. पायरी कलम आहे. चष्मा पाहिजे? नको. ही कोण आहे बघा? नाही मी काही. ही बघा. आहे का अगं बाई घरचे. बाप रे काही म्हातारीचा अवतार आलो आहे. अगं बोलो बबे बबे स्वतःच बोलतो म्हातारीत अवतार. हा बबे काय बरं आहे ना? बरं आहे येतोय चालत. ए काटे काय करताय? आपल्या गाडीचा कव्हर बघ. हो उडतोय ना. आज सकाळपासून भरपूर वारा आहे आणि सकाळी तर काळोख झाले. जसं पावसात होता ना तसं. तर आम्हाला वाटलं की पावसाच येईल की काय. एवढा काळोख आणि खूप वादळसारखा वारा सुटलेला एकदम. आणि तुम्ही विचाराल की आता आम्ही कुठे चाललो? आज बरं आजीला परत बघायला चाललोय. काल एकदमच पातळ वाटत होती. थकवा आल्यासारखं झालं जरा अशक्त. बाकी काय औषध घेता टायमिंग वर. आता घ्यायची जेवण. झोपले म्हणजे काय उभा होते ना बरेच टाइम देवपूजेत. झोपले ना अगं असं आवाज आला ना हे बघ असं बघा हे बघ असा गेले हे बघ असं लोटले जरा. तू बघ तर बघ म्हटलं बघ बघ तो म्हणता नाही म्हणता लोटले होते जरा. हा आणि असंच उठले. पण तू बस बसते मी ते. तुम्ही बसा तिथे. करा आराम जरा. सांगते दादर आणते. खाऊ दे. लिंबू ज्यूस आजीने दिला का तुला लेस खायला? मला ते वेफर नाही एक का दोन असत. आहे ना काय माहिती लिंबू सरबत पप्या. आपण कुठे तरास करतो कामाक जातो. डॉक्टर लोक पण हे रक्त शुद्ध करता. एक कप तरी घ्यायचा झोपताना आणि झोपायचा आराम लागता घाट. बरोबर. घ्या आजीला. आता इथे काजलने शिरा आणलेला आहे. वाटतं शिरा टेस्ट करून बघा सुनेनी तुमच्या नाच सुनेनी कसं बनवलंय. बघते आधी. शिरा बनवून आणले ना माझ्या नाथ सुनेन. ते मी आता खाते आहे. कसं आहे ते किती टेस्टी झालाय ते बघते. बाबड्या आवाज देतोय. हा बाबड्या आवाज दे. बाबड्या खावा आहे बघ आधी. बाबड्या दिस आधी एक चमच्यातला एक ढिकून देस ग काजल ते बबड्याला. आता कोण बबड्या ते तुम्ही अंदाज लावा. तसा नको देऊ. आम्ही बबड्या तुम्हाला दाखवणार नाही कारण ते दाखवणं अलाउड नाहीये. खाते मी. ठेवू. हा ठेव ते ह्याच्यात. हा ठेव तसंच. तुला आवाज देते बबड्या. छान सुंदर झाल्या. मस्त आहे. खावा एक प्लेट तेवढी खावा. झालंय छान झालंय खरं. मग काजलने केलेला छानच. छान आहे एकदम. खावा. आवडलं खरंच आवडलं. प्रसादासारखंच झालंय. हा मी असाच बनवते प्रसाद. मस्त. मला पण आवडतं केलं टाकलेलं. खावा आजी खावा. तेवढा खावा मग जेवूया आपण. मध्ये थंडी आली होती ती ना. हा ती लय वाजली थंडी. हा भारी पडला. घराच्या घरात स्वेटर आहे तरी पण एवढी हातूर नाही. बघ किती घालता माझा आग येता उठत नाही. आतून थंडी होती ना ती ना टोचा अशी कसू कसं लागता तशी ना. मी बाबा म्हणते अशी काय ही थंडी माझ्या अंगात टोचता. हा बोल. आम्ही आलो आहे आजीकडे. आजीला बरं आहे का तूच विचार. रात्री पण प्रार्थना केली. हा कोणासाठी? आजीसाठी. काजलने शिरा बनवून आणला आजीसाठी. होय हा बोल. आता आली शिरा खाते. हा इथे मम्मीचा फोन आलाय बघा. चालू आहे. आणि काजल ते विचारत असते ते त्यांना आपण बोललो होतो ना काजल की
5-6 दिवसांनी आपण मुंबईला परत जाणार. हां, तर काय झालं माहिती आहे का, इथे मला वाटलं की ते काम लवकर होईल आणि त्यांना काम देऊन आम्ही लवकर येऊ, पण सर्व काम डिले झालं. अजूनपर्यंत बघा कामगार आलेले नाही आहेत. आणि जर 5 दिवसाचा मम्मीचा जो अपॉइंटमेंट होता 6 दिवसाचा होता, तो 6 दिवसानंतर ते ताई आणि मम्मी जाऊन डॉक्टर व्हिजिट करून मेडिसिन घेऊन आलेले आहेत. आणि टेस्टिंग बिस्टिंग पण आम्ही सर्व घरी बोलवूनच मम्मीची ब्लड टेस्ट आणि सर्व युरिन स्टूल टेस्ट करून इवन ब्लड प्रेशर आणि सर्वच डायबिटीस पण मम्मीची सर्व टेस्ट केली आहे. थोडंसं नॉर्मल आहे, थोडंसं कोलेस्ट्रॉल अप दिसते मम्मीचं, त्याचं पण औषधं चालू केलेली आहे डॉक्टरनी आणि ते ट्रीटमेंट झालेलं आहे. ॲक्च्युली मला पण जायचं होतं, पण ताईच मला बोलली की मी करते, तू तिकडे सर्व घराचं पूर्ण क्लिअर करू नये, म्हणजे अपडाऊन नको करू. मी काय करणार होतं, 5 दिवसानंतर जाऊन परत 5 दिवसांनी येणार होतो. तर ताई का बोलली कशाला अपडाऊन करतोस, मी आहे ना तिकडे घरी. तर ताई मम्मीला घेऊन गेली आणि मग इकडे आम्ही हे करतोय. संपलं काय, हा थोडा आहे. संपवा काजल ठेवते बघ थोडं. काय बोलते मम्मी, भाकरी खाऊ बसली जाती बघ, बोलताय का? बोलते. हा बोलू दे बोला. पालखीवाले कधी तयार हो, केवढा मोठा कोणता आहे. झाड तोडून हे रामफळ तोडत नाही तो अजून पीक, कसा झाड परवा करणार आहे ना तयार. झाडावरती पिकलेला तो छान असतो. है ना? किती आहेत बघा, इकडे पण लागले. पण ऍक्च्युली काय होतात माहितीये का, सर्व इथे आहेत. लय यायची. ऍक्च्युली काय होतं, सर्व माकडा खाऊन टाकतात. हे कोकण नाही पडलाय, देठ पडला. हे बघ, मूल पडला मुलातून. हे बघ, हे कोकण काय ह्याचा कोकण पडलाय. हा त्याचा कुठच्याचा, ते त्या बाजू आहे ना, उजव्या बाजू, हा ह्याचा. हे बघ, असे होऊन पडतो. तरी पाणी पिणी आहे सर्व ह्याच्यात, हे काय पाणी ह्याच्यात पण पाणी आहे. नारळ पण ह्याचा मोठा आहे. काजल गरम आहे बाबा, गरम आहे. लय गरम आहे ना बाबा. गाजर खोबरा किसते आहे. चटणीसाठी चटणीसाठी. आजी शिकवते. हो, कसा किसायचा. तुझ्या हातीत नाही फिरवायला येत? तुझ्या हातीत फिरव. हे बघ असं किती वर्ष जुना आहे तो, 50 वर्ष होऊन असं गेली. फिरवून असा बघ, तुला जमेल तसा. मला मी असं हा मग घट्ट लागेल. त्याला लागेल चौकाचे. होय, लागतं. जमताय का तुका? जमताय? मग शिकणार आता हा दिवस. नाही, त्या दिवशी पण किसला मी घरी. हा, तू घे ती. बाकीचं आणते, जेवण आणते ये. काजलला घेऊन चाललो इव्हिनिंग वॉकला. काय इव्हिनिंग वॉक नदीत. 1 2 3 तिथे पण आहे. याला एक आलाय. इकडून हा शॉर्टकट आहे तिकडून जायला काय. हा, हे काय आहे बघ इथे समोर, हे बघ म्हणजे तिकडे जायचं असेल तर इकडून लवकर जायचं. ते बघ चढायला तिथे, ते बघ. आता इकडे कपडे धुवायचे पण वांदे होणार आहे. हा काय नाही, पाणी गेलं ना सर्व आणि वरती आता वरती पाणी पहिला गेलेलो आपण तिकडे. हा, तिथे जातात मग लोक. आम्ही तर नाही जात धुवायला आता नदीवर. मग बरं आहे असं, तुम्ही इकडून शॉर्टकट जायला चांगलं आहे ना हवाला. हा, इथूनच जातो आम्ही. आता इकडनं जाऊया. गार आहे. गार आहे ना, कारण इथे थंडावा आहे ना. कुठे होबी होली? पहिली वरती होती, आता इथे गेलं. अरे बापरे, ही होळी आहे. होळी आहे मग. लक्षात नाही केलं मला. हा, मग होळी आहे ती. हे कधी काल पेटवली? हा, पेटवतात ना पहिल्याच दिवशी ना, पहिली पंचमी असते तेव्हा करतात. मग काल पेटवलेली हा. म्हणजे लक्षात नाही गेला बघा. इकडे बाजूलाच होळी उभी केलेली आहे. 4-5 वर्ष इथेच करतात. इथेच ना. नाही तर वरती होती पहिली. ते खाय गेले. ते काही गेले, ते पलीकडे जाऊन बसले. 3 माणूस उभे राहिले एवढं वरती, 2 माणूस वरती एवढं पाणी. त्या माल्यात पण जातात. हा ना, पावसातून एवढा इथून मग आम्ही येत नाही, इथून प्रवेश नाही आम्हाला. एवढा पाणी असेल तर कसं येईल ना. पाणी नाही म्हणून ठेवायला सांगितलंय. ही छान आयडिया केली गुफेसारखी. आणि फार तर एवढ्या पाण्यातून आम्ही ते इथे जवळ उतरायला म्हणजे का मस्त वाटतं इकडे असं. पाऊस नसेल बसायला ना. हा भाऊ काय नाही वाटत. हे बघ कैऱ्या पडले. पायरी आहे हे. हे लई नाच होत. आज आजी आम्हाला गाव फिरवते. पायरी कलम आहे.
हे बघ पायऱ्या किती आले बघ झाडात ते बघ काय आहे? पायरी कलम आहे पायरीचे आहेत का हे? हा पायरीचा पायरी मला लय आवडतात. लय लागला पण माहित झाडच आहे ते. इतक्यांची रांगोळी आला फक्त येस. आता हे मोठे आंबे होतील एवढे थोड्या दिवसात. काजल 1-2 महिन्यांनी बघ तू हे बघ हे कसे किती मोठे होतील बघ. तुम्ही आणते का? काय दिसलं आजीला? हे लाकडू नको चल. ते लाकडं ते जाऊ दे चल. नको चल गावातल्या माणसांना नॉर्मल नाही सर्व चालणं. मला मजा येते बाबा. घेता का लाकडू मोठा? काजल तुला पाहिजे का ती लाकडी अशी घ्यायला चालताना? त्या टायमाला मी शिपायला गेले तेव्हा 2दा पण चालतच गेले. चालत आले. एवढं एक पण नाही, गाडी एकदा पण नाही. काय काजल आजीला आवाज दे. काय बरं आहे ना? बरं आहे येतोय चालत. तिला ते काटे आहेत आजी लाकडं जमा करत येते. नंतर राहू दे चल. ती कागदी फुलाची झाडं बाहेर लावली तर चालेल का? कसली आपल्या बंगल्याच्या बाहेर कसली? कागदी फुलं असतात ती ती पिंक सफेद, व्हाईट ती बघा ती लाल वगैरे वरती ती वरती आहे बघा ना. हा ती चालेल का? बाहेर चांगले पण वाटतात तो ते. काटेर झाड असतं. आणि रान झाड आहे ना ते. मोठी झाडं होतात. हम्म. झुडप होतं सर्व. आपला जंगलाचा रस्ता जमताय ना चालू. ती काय करते? कुठे गेली? येतो ते आरामात. चला बघा दरवाजा उघडून आहे तिकडून. चला आम्ही आलो आहे आता घरी. इव्हनिंग वॉक केलेली आहे. किती वाजले? आम्ही 20 मिनिट्स वॉक केली बस. त्याच्यावरच लावला. आम्ही जर आजी आत्याबरोबर दिवस स्पेंड केला. वॉकिंग केली, जेवलो, नाश्ता केला, चाय प्यालो आणि आता आम्ही चाललो. दे मी पिशवी तिथपर्यंत. आता पण अजून एक गुड न्यूज द्यायची आहे सर्वांना. काय तर उद्या आजी आता आमच्या घरी येतात आहेत. होय सकाळी डिक्लेअर केला आता यावर. नाही आले तर बघा तुम्ही गाडी घेऊन येतो घ्यायला. ती ठणठणीत तब्येत होते. हा तुला कॉल करतो मग सकाळी. संध्याकाळी येऊ लागत. बाय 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 बाय. बाय.